Hi everyone. Good evening to all. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की माय फाउंडेशनच्या वतीने आणि डीएलएड इंग्लिश एज्युकेटर्स फोरमच्या वतीने आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यासाठी फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या इंग्रजी विषयाच्या संदर्भात या ठिकाणी विविध ऑनलाईन वेबिनार या ठिकाणी आयोजित करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये जे रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा होऊ घातलेली आहे त्या संदर्भात शनिवारी मी एक व्हिडिओ आपल्यासाठी तयार करून पाठवलेला होता. इव्हन तो झूम वरती आयोजित करण्यात आलेला होता. याच संदर्भात मी तुम्हाला डिटेल अशी माहिती सांगितलेली आहे की जर योग्य टेक्निकचा वापर केला तर तुम्हाला यश निश्चित परीक्षेमध्ये मिळू शकतं. म्हणून तोही व्हिडिओ सादरीकरण करत असताना मी मॅक्सिमम मराठी भाषेचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि माझा उद्देश हाच आहे त्याच्या पाठीमागचा की तुम्हाला ती भाषा कळाली पाहिजे, प्रश्न तुम्हाला ते कळाले पाहिजेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहिली जावीत याचं जर टेक्निक तुम्हाला मातृभाषेतून मिळालं तर मला वाटतं इतर विषयांसाठी पण त्याचा जास्तीत जास्त वापर होईल आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला निश्चित चांगले मार्क मिळवण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जो काय मी सेकंड व्हिडिओ हा जो काही तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न करणार आहे तोही प्रोफिशियन्सी इन इंग्लिश पार्ट 1 F4 म्हणजेच प्रथम वर्षाचा F4 विषयाच्या संदर्भात या ठिकाणी मी आज एक छोटासा विषय घेऊन माझा व्हिडिओ तयार करत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की F4 विषयाचे एकूण 4 युनिट्स आहेत किंवा 4 चॅप्टर्स आहेत आणि वार्षिक परीक्षा जी काही तुमची होणार आहे ही 40 मार्काची होणार आहे आणि ह्या 40 मार्कांसाठी किंवा मार्कांच्या पेपरसाठी तुम्हाला कमीत कमी 20 मार्क पडणं अतिशय महत्वाचं आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगेन की आता जी काही सिरीज मी चालवतोय किंवा डीएलएडी इंग्लिश टीचर्स एज्युकेटर फोरम्स हा जो काही ग्रुप चालवतोय यामधले जर प्रत्येक व्हिडिओ तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने ऐकलेत, त्याचा अभ्यास केला आणि त्या पद्धतीने जर नोट्स काढले तर तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीचं यश मिळेल अशी मला खात्री वाटते. चला तर मग आपण परत एकदा आपल्या F4 विषयातल्या महत्वाच्या घटकाकडे या ठिकाणी वळणार आहोत. या ठिकाणी मी स्क्रीन शेअरिंग करतोय. माझी स्क्रीन या ठिकाणी सगळ्यांना दिसत असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि F4 विषयातला जो पहिलं प्रकरण आहे युनिट नंबर 1 नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज यासाठी हे दुसरं लेक्चर मी तुमच्यासाठी सादर करीत आहे. मित्रांनो, मी परत एकदा नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज याचा स्कोप ऑफ युनिट्स मागच्या शनिवारच्या लेक्चरमध्ये पण हे मी विस्तृत पद्धतीने सांगितलेलं आहे. आताही मी परत एकदा 2 मिनिटांमध्ये तुम्हाला याची माहिती सांगतो की युनिट नंबर 1 नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज हे प्रकरण 10 मार्कासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. या प्रकरणाचा जर विचार केला तर एकूण 5 घटक अतिशय महत्वाचे आहेत आणि हे जे काही 5 घटक आहेत त्या 5 घटकांपैकी कोणकोणत्या घटकांवरती वारंवार प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारलेला आहे त्याच्या मार्कांच्या वेटेजनुसार मी या ठिकाणी 5 घटकांचं क्रमवारीता मांडलेली आहे. सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात ते व्हॉट इज लँग्वेज,
प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग याच्यावरती 4 मार्क किंवा 3 मार्काचा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर 2 नंबरचा भाग सगळ्यात महत्वाचा आहे या प्रकारातला, तो म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश लँग्वेज. शनिवारच्या लेक्चरमध्ये इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश लँग्वेज वरती मी विस्तृत पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर 3 नंबरचा महत्वाचा भाग या प्रकरणातला येत असेल तो म्हणजे कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज, याच्यावरती भर दिला जातो. 4 नंबरचा डिफरन्स बिटवीन इंग्लिश अँड मदर टंग त्याच्यावरती भर दिला जातो. आणि शेवटचा अतिशय कमी मार्काला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे स्ट्रक्चर ऑफ इंग्लिश लँग्वेज. यामध्ये लेटर्स, सिलॅबल्स, वर्ड्स, फ्रेजेस, सेंटेन्स, सिंटॅक्स अँड सिमॅन्टिक्स हा भाग येत असतो. या क्रमवारीतेनुसार तुम्ही अभ्यासाला वेटेज द्या. पहिला अभ्यास करायचा असेल तर प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंगचा अभ्यास करा. त्यानंतर 2 नंबरला इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश, 3 नंबरला कम्युनिकेटिव्ह अप्रोच टू इंग्लिश लँग्वेज, 4 नंबरला डिफरन्स बिटवीन इंग्लिश अँड मदर टंग आणि शेवटचा स्ट्रक्चर्स ऑफ इंग्लिश लँग्वेज. मला वाटतं हे एक टेक्निक तुम्ही सगळ्यांनी अवलंबाल आणि या पद्धतीने जर अभ्यासाला सुरुवात केली तर निश्चित पद्धतीने तुम्हाला चांगले मार्क मिळतील. मित्रांनो, आजच्या ह्या 2 नंबरच्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला व्हॉट इज लँग्वेज अँड द प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग या भागावरती या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न सगळ्यांना सांगणं अतिशय महत्वाचं आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण या भागावरती 4 किंवा 3 मार्काचे प्रश्न हे जास्त वेळेला विचारलेले आहेत. आणि म्हणून आतापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारलेले गेलेले आहेत हेही तुम्हाला माहिती असणं अतिशय महत्वाचं आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज या प्रकरणाचा जर अभ्यास करायचा असेल तर पहिला प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग पक्क करून ठेवा. मी खात्रीपूर्वक सांगेल की येत्या परीक्षेमध्ये 3 मार्काला किंवा 4 मार्काला प्रश्न हा विचारलेलाच असेल त्याच्यावरती. आतापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत ते एकदा आपण पाहूया. एक्सप्लेन लँग्वेजेस फॉर कम्युनिकेशन जून 2017 ला विचारलाय, 2 मार्कासाठी प्रश्न विचारलाय. 2 नंबरचा प्रश्न विचारला गेलेला होता, हाऊ विल यू यूज द प्रिन्सिपल्स ऑफ इमिटेशन इन युअर टीचिंग. हा 2 नंबरचा प्रश्न विचारला गेलेला होता. सॉरी, मी स्पेलिंग थोडं चुकलेलं आहे, ते दुरुस्त करतो. प्रिन्सिपल्स ऑफ इमिटेशन्स. त्यानंतरचा प्रश्न विचारलेला होता, हा नोव्हेंबर 2018 ला प्रश्न विचारला 2 मार्कासाठी. त्यानंतर 3 नंबरचा प्रश्न विचारलेला होता, डिस्कस एनी 3 लिंग्विस्टिक प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज. नोव्हेंबर 2017 ला 3 मार्कासाठी विचारलेला होता. त्यानंतर 4 नंबरचा प्रश्न विचारलेला होता, डिस्कस एनी 2 प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग. जून 2019 ला 3 मार्कासाठी प्रश्न विचारला गेलेला होता. त्यानंतर विच आर द डिफरंट प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग, इलॅबोरेट एनी 2 इन डिटेल्स. जून 2018 ला 4 मार्काला प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर 6 नंबरचा प्रश्न, स्टेट एनी 4 प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग, एक्सप्लेन इन डिटेल्स. नोव्हेंबर 2018 ला 4 मार्काला प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर नोव्हेंबर 19 ला फक्त कोणताही प्रश्न प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग वरती विचारला गेलेला नाही. त्यानंतर नोव्हेंबर 2021 ला प्रश्न विचारला गेला होता, तो म्हणजे हाऊ विल यू यूज प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग फॉर डेव्हलपिंग इंग्लिश लँग्वेज. 3 मार्कासाठी प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला होता. मित्रांनो, हे सांगत असताना ह्या प्रश्नांची जी काही मी तुमच्या समोर लोखाजोखा मांडलेला आहे,
तो मांडायचं कारणच असं आहे की तुम्हाला साधारणतः हे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात आणि प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरं मार्कांच्या वेटेजनुसार कसे लिहिले जातात यासाठी हा सगळा प्रपंच या ठिकाणी मांडलेला आहे. मित्रांनो, याच्या पाठीमागचं दुसरं एक कारण आहे. आतापर्यंत झालेले सगळे प्रश्न हे लँग्वेज लर्निंग वरती विचारलेले आहेत. फक्त 2 मार्काला आणि 3 मार्काला जे प्रश्न विचारलेले आहेत. फॉर एक्झाम्पल 2 मार्काला प्रश्न विचारलेला आहे, एक्सप्लेन लँग्वेजेस फॉर कम्युनिकेशन. त्यानंतर त्याच्या खालचाच 2 नंबरचा प्रश्न, हाऊ विल यू यूज द प्रिन्सिपल ऑफ इमिटेशन इन युअर टीचिंग. 2 मार्काला प्रश्न विचारलाय. त्यानंतर 3 नंबरचा प्रश्न, डिस्कस एनी 3 लिंग्विस्टिक प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज. आणि त्याच्या खालचा, डिस्कस एनी 2 प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग, 3 मार्काला. हे पहिले 4ही प्रश्न आहेत हे लँग्वेज लर्निंगचे प्रिन्सिपलच आहेत. म्हणजे लँग्वेजेस फॉर कम्युनिकेशन हे लँग्वेज लर्निंगचंच प्रिन्सिपल आहे. त्यानंतर इमिटेशन हेही लँग्वेज लर्निंगचं प्रिन्सिपल आहे. त्यामुळे तुम्हाला मी एक खात्रीपूर्वक सांगेल की फक्त आणि फक्त लँग्वेज लर्निंगचे प्रिन्सिपल्स करून ठेवा. जर परीक्षेला 2 मार्काला किंवा 3 मार्काला प्रश्न विचारला गेला असेल, विशेष करून 2 मार्काला, तर 2 मार्कामध्ये जे काही अनेक प्रिन्सिपल्स आहेत लँग्वेज लर्निंगचे, त्याच्यापैकी कोणत्याही एका प्रश्नावरती माहिती विचारलेली असेल. म्हणून मला तुम्हाला सांगणं अतिशय गरजेचं आहे की लँग्वेज लर्निंगचे प्रिन्सिपल कोणतेही 6 प्रिन्सिपल जर करून ठेवले तुम्ही, तर 6 पैकीच तुम्हाला कोणते ना कोणते तरी, जर 3 मार्काला प्रश्न विचारला तर कोणते ना कोणते तरी 6 प्रिन्सिपल्स लिहायचे. प्रत्येक प्रिन्सिपलला अर्धा मार्क असेल. आणि जर 4 प्रिन्सिपल विचारलेत किंवा एनी 4 प्रिन्सिपल विचारलेत, तर 6 पैकी कोणतेही सोपे असणारे 4 प्रिन्सिपल तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायचे आणि प्रत्येक प्रिन्सिपलचं 2-2, 4-4 ओळींमध्ये तुम्हाला वर्णन करायचंय 4 मार्कासाठी. म्हणून बारकाईने अतिशय कॉन्शियसली ऐका व्हॉट आय एम सेइंग यू. परीक्षेमध्ये प्रश्न असणार. कदाचित तो प्रश्न 2 मार्काला विचारतील, कदाचित तो 3 मार्काला विचारतील किंवा कदाचित 4 मार्काला प्रश्न विचारतील. परंतु परीक्षेमध्ये प्रश्न हा असणारच. प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग वरती परीक्षेमध्ये प्रश्न असणारच. ओके, शेवटी मी टीप लिहिलेली आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर 7 नंबरचा प्रश्न तुम्हाला मी सांगितला. 7 नंबरचा प्रश्न हा नोव्हेंबर 2021 ला विचारलाय. म्हणजे 19 ला प्रश्न नाही आला. तुम्हाला माहिती असेल 20 ला परीक्षाच झालेली नाहीये कोरोनाच्या कारणामुळे, आणि म्हणून डायरेक्ट 21 ला पेपर झाला. आणि त्यामुळे नोव्हेंबर 19 चा पेपर मध्ये प्रश्न विचारला गेलेला नव्हता. एवढा एकमेव एक्सेप्शन आहे. आणि 20 मध्ये कोरोना असल्यामुळे परीक्षा झालेली नव्हती. आणि 21 ला परत एकदा लँग्वेज प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग वरती प्रश्न विचारलेला आहे. म्हणून खात्री लक्षात ठेवा, VIMP किंवा तुम्हाला काय इम्पॉर्टन्स द्यायचे ते लिहून घ्या. फक्त हा प्रश्न प्रत्येकाने करून ठेवा. ओके, परत एकदा सांगतो, कोणतेही 6 प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग करून ठेवा. त्याचा क्रम पण मी तुम्हाला सांगणार आहे, कोणते 6 क्रमाने. कारण का, तर काही प्रिन्सिपल्स हे 2 मार्कासाठी विचारले गेलेले आहेत. ओके, शेवटी नोट लिहिलेली प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग. याच्यासाठी, ह्या प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही सुविचार प्रकाशनाचं पुस्तक वापरा. त्याच्यामध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. ओके, चलो लेट्स गो फॉर द नेक्स्ट स्लाइड. मित्रांनो, आता हे जे काय प्रश्न मी तुम्हाला सांगितले ते सगळे 2 मार्क, 3 मार्क किंवा 4 मार्कावरती प्रश्न विचारले गेलेले होते. आता आपण लँग्वेज प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग वरती काही ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विचारले गेलेले आहेत आतापर्यंत. ते कोणकोणते आहेत ते पण एकदा पाहूया.
पहिला प्रश्न विचारलेला होता, लँग्वेज इज लर्न प्रायमरली बाय रिकॉग्निशन ऑफ वर्ड्स, नोव्हेंबर 2017ला. आणि वाक्य दिलं होतं, इट इज फॉर सॉरी इन्स्ट्रक्शन ऑर वी कॅन से इन ब्रॅकेट मध्ये सूचना दिली होती, करेक्ट द सेंटेन्स. वाक्य परत एकदा ऐका, लँग्वेज इज लर्न प्रायमरली बाय रिकॉग्निशन ऑफ वर्ड. लक्षात ठेवा, हे वाक्य करेक्ट द सेंटेन्सला विचारलेलं होतं. 2 नंबरचं विचारलं होतं, लँग्वेज इज नेव्हर लँग्वेज इज नेव्हर चेंजिंग, आणि ते दिलं होतं करेक्ट द सेंटेन्स. आता लँग्वेज इज नेव्हर चेंजिंग नाही, तर लँग्वेज इज एव्हर चेंजिंग. फक्त नेव्हरचा एव्हर करायचा आहे तुम्हाला, आणि हे पण एक लँग्वेजचं प्रिन्सिपल आहे. ओके. हा, पहिल्या ऑब्जेक्टिव्ह प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अपेक्षित असेल माझ्याकडून, बरोबर. लँग्वेज इज लर्न प्रायमरी बाय द रिकॉग्निशन ऑफ वर्ड्स, तर ते इनकरेक्ट सेंटेन्स आहे. करेक्ट त्याचं सेंटेन्स असेल, लँग्वेज इज लर्न प्रायमरी बाय द रिकॉग्निशन ऑफ साऊंड्स. वर्डच्या ऐवजी तुम्हाला साऊंड लिहायचे तिथे. ओके. नंबर 3, डिफाईन अ लँग्वेज. 1 मार्कासाठी ऑब्जेक्टिव्ह साठी तुम्हाला लँग्वेजची डेफिनेशन लिहायला लावलेली होती, आणि ती डेफिनेशन अशी आहे, लँग्वेज इज मीन्स ऑफ कम्युनिकेशन, थॉट्स अँड फिलिंग्स. आणि परत एकदा प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला होता, 2 शब्द दिले, लँग्वेज आणि कम्युनिकेशन, आणि कंसामध्ये सूचना दिलेली होती, फ्रेम अ सेंटेन्स बाय युजिंग बोथ वर्ड्स. लँग्वेज आणि कम्युनिकेशन ह्या 2 शब्दांचा वापर करून तुम्हाला एक वाक्य लिहायचंय. ते वाक्य म्हणजे वरती दिलेलं आहे, लँग्वेज इज मीन्स ऑफ कम्युनिकेशन, किंवा दुसरे करता येईल, लँग्वेज इज यूज फॉर कम्युनिकेशन. सो हे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न विचारले गेलेले आहेत. ओके, चला तर आपण आता पुढे जाऊया. व्हॉट इज लँग्वेज? सो आय हॅव गिवन 3 डेफिनेशन्स हिअर. सो याच्यापैकी कोणती एक डेफिनेशन तुम्ही पाठ करून ठेवा. अतिशय महत्वाच्या डेफिनेशन्स आहे. आता आपण एक वरती डेफिनेशन पाहिली. ओके, पहिली वाचूया डेफिनेशन. व्हॉट इज लँग्वेज? Language is defined as a method of human communication, either spoken or written, consisting of the use of words in a structural and conventional way. 1 नंबरची डेफिनेशन तुम्ही ती पाठ करून ठेवा, किंवा तुम्ही ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज सेड इन द. नंबर 2, language is a system of communication of thoughts and feelings through of arbitrary signals such as voice sounds or written symbols. And the third definition, language is a means of communication, thoughts and feelings. मला वाटतं शेवटची व्याख्या अतिशय सोपी आहे, पाठ करून ठेवा, कारण तुम्हाला प्रिन्सिपल लिहायचे असेल तर त्या लँग्वेजचे प्रिन्सिपल्स लिहायचे. सो यू विल गेट द हेल्प ऑफ दिस डेफिनेशन्स, किंवा याच्यावरती आधारित कदाचित प्रश्न पण विचारला जाऊ शकतो. सो बी केअरफुल अँड ट्राय टू लर्न व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ लँग्वेज लर्निंग. ओके, सो नेक्स्ट. So guys, this is very important that we have to think about what are the principles of language learning. मित्रांनो, एक गोष्ट परत एकदा मी वारंवार ती गोष्ट सांगतोय, अतिशय महत्वाची गोष्ट आहे, कारण मी तुम्हाला सांगितले की 60%च अभ्यास करायचा, मात्र 100% मार्क मिळवायचे. आणि ते 60% जे काही टेक्निक्स आपण वापरणार ते टेक्निक्स या पद्धतीने. प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग, याचे 10 प्रिन्सिपल्स जे अतिशय महत्वाचे आहेत ते मी या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतोय. त्या प्रिन्सिपल्स मध्ये पहिलं प्रिन्सिपल आहे, लँग्वेज इज अ सिस्टम. नंबर 2, लँग्वेज इज अ सिस्टम ऑफ सिम्बॉल. नंबर 3, लँग्वेज इज लर्न थ्रू इमिटेशन अँड हॅबिट फॉर्मेशन. Number 4, language is for communication. Number 5, language is ever changing. Number 6,
language has a culture. Number 7, language is learned out of need. Number 8, language has its own identity. Number 9, language is meaningful. And number 10, language is constructed. So these are the 10 principles, important principles of language learning. ओके. मी तुम्हाला बघायशी सांगितलं होतं की या प्रिन्सिपल पैकी कोणतेही 6 प्रिन्सिपल्स तुम्हाला करून ठेवायचे की जे परीक्षेमध्ये विचारलेच जाणार आहे. याच्यावरती प्रश्न हा विचारलाच जाणार आहे. मग आता कोणते 6 प्रिन्सिपल्स करायचे तोही मी क्रम सांगणार आहे तुम्हाला. आणि त्या क्रमानेच तुम्ही ते प्रिन्सिपल्स करून ठेवायचे. हे क्रम सांगण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, जर 2 मार्काला प्रश्न विचारला गेला तर याच्यापैकी कोणतंही एक प्रिन्सिपल विचारलं जाईल. फॉर एक्झाम्पल, लँग्वेज इज फॉर कम्युनिकेशन, एक्सप्लेन. किंवा लँग्वेज इज एव्हर चेंजिंग, एक्सप्लेन. किंवा लँग्वेज हॅज इट्स ओन आयडेंटिटी, एक्सप्लेन. अशा पद्धतीचं कोणताही एक प्रश्न विचारला जाईल आणि त्या प्रश्नाच्या आधारावरती तुम्हाला 2 मार्काचं रिटर्न मटेरियल लिहायचं तिथे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ठराविक प्रिन्सिपल्स हे 2 मार्कासाठी विचारले जातील आणि यदा कदाचित जर 2 मार्कासाठी प्रश्न विचारला गेला नाही तर प्रश्न 3 मार्काचा किंवा 4 मार्काचा ज्यावेळेस विचारला जाईल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला कोणतेही, काय सांगतोय बालक, कोणतेही 3 मार्कासाठी जर प्रश्न विचारला गेला तर कोणतेही 6 प्रिन्सिपल्स तुम्हाला लिहायचे तुमच्या इच्छेप्रमाणे आणि त्याचं एक 2 वाक्यांमध्ये तुम्हाला डिटेल्स लिहायचे. आणि प्रश्न जर 4 मार्कासाठी विचारला, राईट द प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग, तर यामध्ये तुम्हाला कोणतेही 4 प्रिन्सिपल्स लिहायचे आणि ते 4ही प्रिन्सिपल्स डिटेल्स मध्ये लिहायचे. ओके. म्हणून मी 6 प्रिन्सिपल्स का तुम्हाला म्हणतोय, कोणतेही 6 प्रिन्सिपल्स, कोणतेही म्हणण्याऐवजी मी सांगेल ते 6 प्रिन्सिपल्स क्रमाने करून ठेवायचे. ओके. मला वाटतं मी जे काही सांगतोय ते तुम्हाला कळालं असेल. परत एकदा सांगतोय, 6 प्रिन्सिपल्स का करायचे तर त्याचं कारण असं आहे, जर 3 मार्काला प्रश्न विचारला तर ह्या 10 प्रिन्सिपल्स पैकी कोणतेही 6 प्रिन्सिपल्स तुम्हाला लिहावे लागणार आहेत, कारण प्रत्येक प्रिन्सिपलला अर्धा मार्क दिला जातो आणि म्हणून 6 प्रिन्सिपल्स जर लिहिले तर तुम्हाला 3 मार्क मिळतील. जर 4 मार्कासाठी प्रश्न विचारला तर कोणतेही 4 प्रिन्सिपल्स तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायचे, पण लिहिताना मात्र प्रत्येक प्रिन्सिपल्स डिटेल्स मध्ये लिहायचे. देन यू विल गेट 4 मार्क. कळालं? 3 आणि 4 मार्कासाठी. म्हणून मी तुम्हाला असं म्हणतो, याच्यापैकी क्रमाने महत्वाचे 6 प्रिन्सिपल्स आपण या ठिकाणी फिक्स करणार आहोत. त्यानंतर जर 2 मार्काला प्रश्न जर विचारला तर 2 मार्काला मी परत एकदा सांगतो की याच्यापैकी कोणतेही एक प्रिन्सिपल सांगतील. फॉर एक्झाम्पल, लँग्वेज इज फॉर कम्युनिकेशन, एक्सप्लेन. असा एक प्रश्न विचारला जाईल. म्हणून 6 जर प्रिन्सिपल केले महत्वाचे तर त्याच्यापैकी एखादं जर 2 मार्काला विचारलं तर ते 2 मार्कामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला क्रम पण सांगणार आहे. तो क्रमही तुम्ही अतिशय बारकाईने लिहून ठेवा आणि त्या पद्धतीने अभ्यास करा. ओके. 10 पैकी पहिले क्रमाने येणारे 6. 1 नंबर, लँग्वेज इज फॉर कम्युनिकेशन. नंबर 2, लँग्वेज इज एव्हर चेंजिंग. नंबर 3, लँग्वेज इज लर्न थ्रू इमिटेशन अँड हॅबिट फॉर्मेशन. 3 number, language is learned through imitation and habit formation. Number 4, language is learned out of need. Number 5, language
is a system of symbol. Number 6, language has its own identity. Number 7, language is constructed. Number 8, language is meaningful. Number 9, language is a system. अशा क्रमाने तुम्हाला करायचे. म्हणजे पहिलं सांगितलं पहा, लँग्वेज फॉर कम्युनिकेशन. सेकंड वन, लँग्वेज इज एव्हर चेंजिंग. थर्ड वन इज लँग्वेज इज लर्न थ्रू इमिटेशन्स अँड हॅबिट फॉर्मेशन. 3 नंबरला झालं. 4 नंबर, लँग्वेज हॅज अ कल्चर. 5 नंबर, कदाचित मागे पुढे थोडं होईल, परंतु ट्राय टू अंडरस्टँड. 5 नंबरला येईल लँग्वेज इज लर्न आउट ऑफ नीड. 6 नंबरला लँग्वेज इज अ सिस्टम ऑफ सिम्बॉल. 7 नंबरला लँग्वेज हॅज इट्स ओन आयडेंटिटी. तर मला वाटतं ह्या क्रमाने तुम्ही करून ठेवा. जर इन केस 2 मार्काला साठी प्रश्न आला तर तुम्हाला याच्यावरती प्रश्न जास्त येण्याची शक्यता आहे. आणि उरलेले तुम्ही नाही केले तरी चालतील, पण मित्रांनो 6 हे करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं तुम्ही प्रत्येक जण याच्यातले जे काही मी क्रमाने 6 सांगितले ते 6 निश्चित पद्धतीने तुम्ही तयार करून ठेवा. तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चित पद्धतीने त्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. Okay, I think that it's enough for you regarding the principle. We will have details about those 6 principles. Okay. So can we turn now? Can we turn to the next slide? Yes, very good. Next. Language is ever changing. मित्रांनो, याच्यावरती 2 मार्काला प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणून मी क्रम जरी इथे वेगळा घेतला असेल तरी जे महत्वाचं आहे ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. लँग्वेज इज एव्हर चेंजिंग याचा मराठीत अर्थ समजून घ्या मित्रांनो. लँग्वेज मध्ये, भाषेमध्ये बदल होत असतो. असं म्हटलं जातं की प्रत्येक 10 मैलावरती भाषा बदलते. म्हणून भाषेमध्ये दर दिवस बदल घडत असतो. लँग्वेज इज एव्हर चेंजिंग. ओके, मग ह्या प्रश्नाचं उत्तर जर लिहायचं असेल तुम्हाला तर दीज आर द 5 पॉइंट्स. फॉर एक्झाम्पल, लँग्वेज नेव्हर रिमेन स्टॅटिक. अर्थ समजून घ्या. लँग्वेज नेव्हर रिमेन स्टॅटिक. भाषा ही कधी पण स्टॅटिक नसते. म्हणजे आपण म्हणतो ना, बंधनात अडकलेली नसते, लवचिक असते, ती रिजिड नसते. नंबर 2, एव्हरीडे न्यू व्होकॅब्युलरी इज ऍडेड. प्रत्येक दिवशी नवीन नवीन शब्द भाषेमध्ये ऍड होत असतात, समाविष्ट होत असतात. नंबर 3, रिजनल डिफरन्सेस. भाषा ही रिजनल मध्ये म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये, फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राचा जरी विचार केला आपण तर पुण्याची मराठी भाषा वेगळी, नगरची मराठी भाषा वेगळी, खानदेश मधली मराठी भाषा वेगळी, इकडची देवळाची मराठी भाषा वेगळी. म्हणजे रिजनल डिफरन्सेस त्या भाषेमध्ये येत असतात. नंबर 4, द सोशल, कल्चरल अँड जिओग्राफिकल पॅटर्न्स ऑफ द एरिया अफेक्ट्स अ लँग्वेज. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की पुण्याची भाषा वेगळी. पुण्याची पहा किती आपुलकेपणाची भाषा आहे मराठी. आपण चहा घेणार आहात का, तसं थोडी मवाळीक त्या भाषेमध्ये असते. परंतु थोडं नगर साईडला गेला तुम्ही तर तोच शब्द पण थोडा असा वेगळ्या पद्धतीने त्याची ऍक्सेंट आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे प्रादेशिकचा त्याच्यावरती थोडा प्रभाव पडलेला असतो. आणि म्हणून सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, त्याच्यानंतर प्रादेशिक असेल, याचा भाषेवरती परिणाम होत असतो. आणि म्हणून आपण असं म्हणणार लँग्वेज इज एव्हर चेंजिंग. आणि शेवटचा आहे लँग्वेज गेट्स अफेक्टेड. लँग्वेज वरती परिणाम होत असतो. कोणाचा? व्यक्तीचा परिणाम होत असतो, समाजाचा परिणाम होत असतो, भौगोलिक परिस्थितीचा परिणाम होत असतो. या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा भाषेवरती होत असतो. थोडक्यात इंग्रजीचा जर विचार केला
तर महाराष्ट्रीयन लोकांची इंग्रजी, कर्नाटकी लोकांची इंग्रजी, पुणेरी लोकांची इंग्रजी, अमेरिकन इंग्रजी आणि ब्रिटिश इंग्रजी, या सगळ्या जरी भाषा एकच असेल ती भाषा बोलण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आणि ह्या 5 मुद्द्यांच्या आधारावरती आपल्याला असं म्हणता येईल लँग्वेजेस एव्हर चेंजिंग. ओके, सो लेट्स गो टू द नेक्स्ट स्लाइड. लँग्वेज इज अ सिस्टम. आता लँग्वेज इज अ सिस्टम हे एक प्रिन्सिपल आहे. 2 नंबरचे प्रिन्सिपल आहे लँग्वेज इज अ सिस्टम ऑफ सिस्टम. मला वाटतं हे दोन्ही प्रिन्सिपल्स आपल्याला या ठिकाणी बारकाईने समजून घेता येईल. भाषेला एक पद्धत असते. लँग्वेज इज सिस्टम. आता कोणती पद्धत आहे प्रत्येक भाषेला? सो दीज आर द सिस्टम्स ऑफ, वन इज फोनॉलॉजी, सेकंड वन इज मॉर्फोलॉजी, थर्ड वन इज सिंटॅक्स, and fourth one is semantics. Try to understand what are those. कोणती पद्धत असते? पहिली फोनॉलॉजी पद्धत असते. फोनॉलॉजी मीन्स द सिस्टम ऑफ साऊंड्स. इंग्रजी भाषेचे साऊंड्स वेगळे आहेत, मराठी भाषेचे साऊंड्स वेगळे आहेत, जर्मन भाषेचे साऊंड्स वेगळे आहेत, चायनीज लँग्वेजचे साऊंड्स वेगळे आहेत. इट मीन्स दॅट एव्हरी लँग्वेज हॅज फोनॉलॉजी, द सिस्टम ऑफ साऊंड. सेकंड, system of morphology. And morphology is related about the symbols and words. Morphology is related about the symbols and words. Number 3, syntax. Syntax means the system of sentence structures. म्हणजे मराठीचे स्ट्रक्चर पहा, सब्जेक्ट प्लस वर्ब नाही, वर्ब इंग्रजीमध्ये येतो, सब्जेक्ट प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्त्यानंतर कर्म येतं आणि नंतर क्रियापद येतं मराठीमध्ये. इंग्रजीमध्ये मात्र तसं येत नाही. जर स्टेटमेंट असेल तर पहिला कर्ता येतो, नंतर क्रियापद येतं आणि त्याच्यानंतर कर्म येतं. सो दिस इज रिलेटेड अबाउट द सिंटॅक्स. अँड द लास्ट वन, सिमॅन्टिक्स, अ सिस्टम फॉर मीनिंग ऑफ वर्ड्स अँड सेंटेन्सेस. द मीनिंग ऑफ वर्ड्स अँड सेंटेन्सेसच्या संदर्भात पण भाषेला एक पद्धत असते. सो दिस इज अबाउट द लँग्वेज इज सिस्टम. ओके, so let's have the next slide. Language is a system of symbols. Just I told you at the beginning. Language is a system and language is a system of symbol. Try to understand what is language is a system of symbol. Okay, so these are the reasons. A language uses symbols, sounds, gestures, or written characters that represent objects, actions, events, and ideas. So what is the system of symbol? It means that every language has a system, symbols, sounds, gestures, and the written character. म्हणजे मराठीची बाराखडी वेगळी आहे, इंग्रजीची बाराखडी वेगळी आहे. इंग्रजीतले साऊंड्स वेगवेगळे आहेत, तर मराठीचे साऊंड्स वेगळे आहेत. सिम्बॉल वेगळा आहेत, मराठीतला अ वेगळा काढला जातो अँड इंग्लिश मधला ए हा वेगळा रिटर्न लिहिला जातो. सो दीज आर द सिस्टम ऑफ सिम्बॉल्स. नेक्स्ट वन, फॉर एक्झाम्पल, वर्ड्स येस और अ नॉड इज अ सिम्बॉल ऑफ कन्फर्मेशन. कोणतं आहे? तर आपण एक तर वर्ड्सनी येस म्हणतो किंवा जर नॉडिंग केलं आपण येस लाईक दिस, इट शोज दॅट यू आर गिव्हिंग द कन्फर्मेशन. मी असं जर मान हलवली तर इट शोज दॅट I am not giving the confirmation. But if I say like this, or like this, or this is not, yes, these are the symbols, these are the expressions, these are the gestures which shows the confirmation. And the last one, simile faces emoji is a symbol of happiness. I have given one symbol there. It shows that you are happy. So it shows that language is a system of symbols. Yes. Next. Language is learned through imitations and habit formation. Language is learned through imitation and habit formation. So what does it mean by?
दिस इज द प्रिन्सिपल ऑफ लँग्वेज लर्निंग. असं म्हटलं जातं की भाषा ना ही अनुकरणाने शिकली जाते आणि भाषा ही सवयीने शिकली जाते. भाषा ही अनुकरणाने शिकली जाते आणि सवयीने शिकली जाते. 1 मिनिट. येस. सो नंबर 1, मदर टंग इज लर्न बाय इमिटेशन. आता भाषा म्हणजे तुम्ही तुमच्या मनापुढे कदाचित प्रश्न पडला असेल की फक्त इंग्रजी भाषा का किंवा फक्त मराठी भाषा का? नाही. कोणतीही जगातली कोणतीही भाषा असू द्या. ती भाषा ही अनुकरणाने आणि सवयीने शिकली जाते. ओके. पहिला मुद्दा, मदर टंग इज लर्न बाय इमिटेशन. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लहान मूल जन्मल्यानंतर एक 5-6 महिन्याचं झालं की ते एखादा शब्द उच्चारायला सुरुवात करते. आई-वडिलांचं ते घरातल्या भाऊ-बहिणीचं अतिशय बारकाईने निरीक्षण करते अँड देन ही इज सेइंग बाबा, मम्मी, मा. सो दीज आर द फर्स्ट वर्ड्स which we can hear from the born baby. So we can say this is the imitation. Next one. Child imitates parents, family and neighbors. शाळेत येण्याच्या अगोदर वयाचे 5 वर्ष कंप्लीट होण्याच्या अगोदर ते लहान मूल सगळं शिकतं मराठी भाषेतलं. बोलणं कसं, रागवायचं कसं असतं, रडायचं कसं असतं, रडायला लागलं म्हणजे काय मिळतं. बिकॉज दीज आर द इमिटेशन्स. हे फक्त निरीक्षणाने ते बाळ शिकत असतं. आणि म्हणून कोणाचं निरीक्षण करतं? पॅरेंटचं निरीक्षण करतं, फॅमिलीचं निरीक्षण करतं आणि शेजाऱ्यांचं निरीक्षण करतं. नंबर 3, स्टुडंट्स इमिटेट आवर टीचर्स. लँग्वेज इज लर्न थ्रू इमिटेशन्स अँड हॅबिट फॉर्मेशन. त्याच्यासाठी तुम्हाला एका कार्यक्रमाची आठवण करून देणं आवश्यक आहे. शिक्षक दिनाच्या दिवशी 5 सप्टेंबरला विद्यार्थी शिक्षकाचा रोल प्ले करत असतात, राईट? आणि मग त्या दिवशी काय होतं की ते विद्यार्थी ज्या शिक्षकाचा विषय शिकवायचा आहे त्या शिक्षकाचा राहतो कसं, बोलतो कसं, फळा कसा पुसतो, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने रागवतो, चालतो कसा, हे सगळं त्याची प्रॅक्टिस करतो घरी आणि त्या दिवशी त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करतो वर्गामध्ये. सो स्टुडंट्स इमिटेट द टीचर्स. अँड द लास्ट वन, B.F. स्किनरचं वाक्य अतिशय महत्वाचे मानसशास्त्रज्ञ. It is considered that learning a language as a set of mechanical habits which are formed through a process of imitation and repetition. Human learns a language through repeating the same form and text until it becomes a habit. Skinner is the famous psychologist in the world. त्यांचं वाक्य असे, it is considered that learning a language as a set of mechanical habits, तांत्रिक सवय आहे, which are formed through a process of imitation, की जी कशाने तयार होते? अनुकरणाने आणि रिपिटेशन म्हणजे सरावाने परत परत ती गोष्ट करतो आपण. Human learns a language through repeating the same form and text until it becomes a habit. जोपर्यंत त्याची सवय लागत नाही तोपर्यंत व्यक्ती काय करतो? ती गोष्ट वारंवार करतो. And so it focuses or it ultimately summarizes that language is learned through the imitations and habit formation. Okay, chalo, let's go for the next slide. Yes, language is for communication. याच्यावरती एकदा 2 मार्कासाठी प्रश्न विचारला गेलेला आहे. Okay. So what is communication? Try to understand. Among people, language is the primary means of communication. लोकांमध्ये संवादाचं जर प्रथम कोणतं साधन असेल तर ते म्हणजे संभाषण, कम्युनिकेशन. Okay, so we have 3 types of communication. 1, oral communication.
ओरललाच आपण व्हर्बल कम्युनिकेशन असंही म्हणतो. सेकंड, रिटन कम्युनिकेशन. थर्ड वन, communication through gestures, that is the non-verbal communication. Okay, so the first part is about the oral communication, that is the verbal communication. म्हणजे मी जे तुमच्या समोर आता बोलतो, that is a oral communication. त्यालाच verbal communication पण असतं. Written communication, we have different types of written communication. You know that when I write a letter, when I write a mail, when I write any message on WhatsApp, when I write a message on Twitter or Instagram. So these are the written communications. And the third one, communication through gestures, म्हणजे बॉडी लँग्वेजचा वापर करून आपण जास्त वेळा कम्युनिकेशन करत असतो. फॉर एक्झाम्पल, आपण वर्गामध्ये किंवा मुलांशी गप्पा मारत असताना येस नो म्हणायचं असेल तर येस येस, आपण डोकं जरी हलवलं ते समोरच्याला कळतं येस ही इज ॲग्री. आपण असं जरी केलं तर ही नोज दॅट ही इज डिसॲग्री. If I say thumb, it's meant okay. Okay, so these are some body languages, and that is also called the communication way. We share our ideas, opinions, views, and emotions with another person. That is called the communication. And the purpose of language is making a sense of complex and abstract thoughts. So using the language, we can have such type of communication with the people. Okay, next. Yeah, language has a culture. भाषेतला एक स्वतंत्र संस्कृती असते. प्रत्येक भाषेला, every language has its own identity. In the same way, every language has its own culture. Okay, so what would be the points? The points are, language and culture can be separated. Language and culture cannot be separated. भाषेला त्याच्या संस्कृतीपासून वेगळं करता येत नाही. Number 2, language grows in a society and it is the product of society. मी तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं होतं की पुणेरी भाषा मराठी, नगरची मराठी भाषा, खानदेश मधली, मराठवाड्यामधली मराठी भाषा, ही त्या भाषेची एक संस्कृती आहे. And that is the product of society. So their accent, their way of speaking is a different that, though they are using the same language. So we can say that language grows in a society and it is the product of society. Number 3, the words and the expressions reflect on culture. खानदेश मधली मराठी भाषा जर तुम्ही ऐकली, त्यानंतर इकडे देवळा सटाण्याकडची जर तुम्ही भाषा ऐकली, किंवा कोकणातली मराठी भाषा ऐकली, पुणेरी मराठी भाषा ऐकली, तर जे काही ते वर्ड्स वापरतात आणि एक्सप्रेशन्स दिसतात ते त्या भाषेचे एक वैशिष्ट्य आहे त्या मराठी भाषेचं. And it represent that particular culture, represent that particular region. So we can say that the words and the expressions reflects on the culture. For example, good morning, thank you, sorry. These are the cultures of English language and English people. You might have heard the British people. They always say thank you, good morning, sorry. Because this is the culture of their language. आपण मराठीत मात्र असं काही जास्त करून बोलत नाही. So it is the culture of Marathi language, no doubt. Okay, next. Language has its own identity. प्रत्येक भाषेला एक स्वतःचं व्यक्तिमत्व आहे. त्या भाषेला स्वतःचं आयडेंटिटी आहे. So the points are that no two languages are alike. जगातल्या कोणत्याही दोन भाषा सारख्या नाहीयेत. Because every language has its own identity and every language has its own culture. Number 2, language differs, and the points are phonetics, linguistic items, sentence constructions, vocabulary, accent, and pronunciations.
प्रत्येक भाषा वेगळी कोणकोणत्या दृष्टिकोनातून आहे, तिचं फोनेटिक्स वेगळं आहे, लिंग्विस्टिक आयटेम्स भाषिक बदल वेगवेगळ्या, प्रत्येक भाषेचा भाषिक बदल आहे, प्रत्येक भाषेचे सेंटेन्स कन्स्ट्रक्शन्स वेगळे आहेत मित्रांनो, शब्दसंग्रह वेगळा आहे प्रत्येक भाषेचा, ऍक्सेंट वेगळा आहे आणि त्याचे उच्चार पण वेगळे आहेत. So it shows that every language has its own identity. Number 3, every language is unique in its own way. जगातली एकमेवच ती भाषा आहे, तिच्या वैयक्तिक दृष्टिकोनातून जगातली ती एकमेव भाषा आहे. And number 4, each language accepts different things, words from different languages. For example, Muslim, shark, brush, vada. These are the words which are taken from Marathi language. And those words are used in English language too. चपाती, चप्पल, हे सगळे मराठी शब्द आहेत मित्रांनो, की जे इंग्रजीमध्ये जशात तसे वापरले जातात. म्हणजे इथे सांगायचं काय, प्रत्येक भाषा ही दुसऱ्या भाषेतले काही शब्द आपल्या भाषेमध्ये समाविष्ट करून घेत असते. ओके, सो लेट्स गो फॉर द नेक्स्ट. Language is meaningful. So these are the 4 points which shows that language is meaningful. The points are, language has social and cultural meaning. अर्थ पहिला करू समजून घ्या. लँग्वेज इज मिनिंगफुल, भाषा ही अर्थपूर्ण असते. पहिला मुद्दा, लँग्वेज हॅज सोशल अँड कल्चरल मिनिंग. प्रत्येक भाषेला सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ दडलेला आहे. लँग्वेज इज यूज फॉर कम्युनिकेशन, दॅट इज मिनिंगफुल कम्युनिकेशन. प्रत्येक भाषा ही संवादाचं, सुसंवादाचं, संभाषणाचं एक काय आहे, मीडिया आहे, संभाषणाचं एक माध्यम आहे किंवा संभाषणासाठी भाषा वापरली जाते. नंबर 3, the whole object and purpose of language is to be meaningful. भाषेचं मुख्य ऑब्जेक्ट किंवा त्याचा हेतू काय असेल तर तो भाषा, लँग्वेज इज टू बी मिनिंगफुल, भाषा ही अर्थपूर्णच असावी लागते. कोणतीही भाषा बोलल्यानंतर त्या भाषेचा अर्थ समजला, विशिष्ट अर्थ निघणं गरजेचं आहे. अँड द लास्ट वन, द स्ट्रक्चर ऑफ लँग्वेज इज अ सेट ऑफ रूल्स अँड रेग्युलेशन्स. So what would be the structure of each and every language? The structure means every language has a set of rules and regulations. प्रत्येक भाषेचे नियम असतात आणि त्या नियमानुसार भाषेची रचना या ठिकाणी झालेली असते. ओके, लेट्स हॅव द नेक्स्ट. लँग्वेज इज कन्स्ट्रक्टेड. भाषेची बांधणी केलेली असते, भाषेची एक विशिष्ट अशी रचना असते. सो व्हाट आर द पॉइंट्स? लँग्वेज इज नॉट अ सेट ऑफ स्टॅटिक रूल्स अँड रेग्युलेशन्स. मी मागेशी सांगितलं की कोणत्याही भाषा ही रिजिड नसते, भाषेमध्ये दर दिवस वारंवार बदल होत असतात. नंबर 2, लँग्वेज डिपेंड्स ऑन इट्स युजर्स. इट रिफ्लेक्ट्स वर्ड्स ऑफ हिज चॉईस अँड स्टाईल. प्रत्येक भाषा ही भाषेचा जो वापर करता असेल त्याच्यावरती अवलंबून असते. प्रत्येक ही सिलेक्ट वर्ड्स ऑफ हिज चॉईस अँड स्टाईल. प्रत्येक जण भाषेचे वर्ड्स आपल्या स्टाईल पद्धतीने निवडत असतो. नंबर 3, इमॅजिनेशन पॉवर and creativity of individual makes all differences in constructions of sentence. So these are the 3 points suggest that language is constructed. And it might be the second last one, language is learned out of need. भाषा ही गरजेतूनच शिकली जाते. असं म्हटलं जातं, गरज ही शोधाची जननी आहे. गरजेतूनच भाषा शिकली जाते. So what are the points? These are the 4 points. Man is social and rational animal. They cannot live without society. माणूस हा सामाजिक प्राणी आहे आणि तो समाजाच्या वेगळा राहू शकत नाही. कम्युनिकेशन इज द प्रायमरी पर्पज अँड द नीड ऑफ अ पर्सन. आणि ज्यावेळेस समाजात त्याला राहायचं असेल तो ही हॅज टू कम्युनिकेट टू द सोसायटी.
त्याची गरज भागते, प्राथमिक गरज असते ती की समाजाची संवाद साधणे. आणि म्हणून असं म्हटलं जातं लँग्वेज लर्न आउट ऑफ नीड. नंबर 3, टू कम्युनिकेट रिक्वायर्स अ लँग्वेज ऑफ दॅट सोसायटी. आणि जर आपल्याला समाजाशी कम्युनिकेट करायचं असेल तर त्या समाजाची भाषा त्याला शिकणं गरजेचं आहे. And the last one, to communicate with the world, need to speak English language. आणि जर मला जगाशी संबंध साधायचा असेल, जगाशी मला जर सुसंवाद करायचा असेल तर इट इज नीडेड दॅट वन शुड लर्न इंग्लिश लँग्वेज. सो दिस इज language is learned out of need. I think that these are skills, principles of language learning. And when you want to show all these things, when you want to think about the principles of language learning, everyone should think about these principles, because प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न हा येणारच आहे, हे वारंवार मी तुम्हाला सांगतोय. आणि प्रश्न हा प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज लर्निंग वरती विचारलाच जाणार आहे. त्याच्यामुळे कोणतेही 6 प्रिन्सिपल्स करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पहिल्या प्रकरणामधला जो काही सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, सगळ्यात जास्त ज्याला वेटेज दिलेलं आहे, तो म्हणजे नेचर ऑफ लँग्वेज. मला वाटतं या संदर्भात जर कोणाला काही शंका असेल तर यू कॅन डिरेक्टली कॉल टू मी, वी विल डिस्कस, वी विल थिंक ओव्हर इट अँड युअर प्रॉब्लेम विल बी सॉल्व्ड. मला वाटतं पहिल्या प्रकरणातले 2 भाग अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी 2 लेक्चर्स मध्ये मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वारंवार व्हिडिओ पहा, प्रत्येक मुद्दा तुमच्या वहीवरती लिहून घ्या. मित्रांनो, प्रत्येक प्रिन्सिपलच्या संदर्भात 2-2, 4-4 ओळी तुम्हाला लिहिता येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी डेली प्रॅक्टिस करणं. आय थिंक दॅट इज इनफ फॉर यू. सो थँक्यू वन्स अगेन. पुढच्या व्हिडिओ निश्चित लवकरात लवकर पाठवील. आणि जर पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझी अपेक्षा ही असेल की तुम्ही हा व्हिडिओ अतिशय बारकाईने पहा, समजून घ्या, आपल्या मित्रांना पाठवा. तुम्हाला आवडलं तर निश्चित पद्धतीने या व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही करायला सांगा. सो थँक्यू वन्स अगेन. थँक्यू. परीक्षेसाठी परत एकदा शुभेच्छा सर्वांना. धन्यवाद. थँक्यू.